आणि जरा रिलॅक्स करून. तर आज आपण जेवणाला बनवणार आहे एक तडकता फडकता आमचा रेसिपी ब्लॉग आहे आजचा. मस्त भावाला ट्राय केलं पाहिजे स्वतःचा बिझनेस. एकच गोष्ट नाही, बऱ्याच गोष्टी बनवत होतो. छान झालंय, मस्त यम्मी यम्मी. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर आज आपल्याला सुट्टी आहे, सुट्टी. तर बघू काय करायचं आज, विशेष काय जायचं कुठे, काय प्लॅन काय अजून आहे नाही. बघू आपण करू काहीतरी. आणि वरती दोघं जण आई आणि पिलू गाणी बोलते, आवाज येत असेल ऐका. डॉरीमॉन डॉरीमॉनची टून आठवते त्याच्यामध्ये. तर भेटूया नंतर, बघूया काय प्लॅन करायचं काय. तुम्ही ब्लॉग बघत राहता त्याच्यामुळे मजा यायला. कालचा नसेल ब्लॉग बघितलं तर जाऊन बघा, आलेला आहे मस्तपैकी. पुऱ्या बनवल्या आहेत, नवीन बिझनेस स्टार्टअप, बघा जाऊ मजा येईल. तर भेटूया नंतर, भेटूया आपण. वरती नुसता धुमाकूळ चालू, नंतर भेटूया, नंतरच बघू. इकडे काम चालू आहे, सायलेन्स. तर मित्रांनो काहीच सगळ्या वस्तू महाग होणार युद्धामुळे, म्हणून मम्मी मला घेऊन चालले डीमार्टला सामान आणायला. मग ते सगळं महाग होईल, सगळं संपेल. चल पहिलं आज सुट्टी डीमार्टला. बघू आता किती गर्दी आहे, थोडंसं दाखवायला लागेल, नाही तर लगेच कॅमेरा बंद करा, व्हिडिओ बंद करा. तर चाल गर्दी. आता गाडीवरनं मम्मी आणि मीच चाललेलो आहे. डायरेक्ट संध्याकाळी शूट चालू झालंय. नंतर बघूया काहीतरी बनवूया, आई पडली. तर चला आता डिमांडला भेटू, कारण की गाडी चालवायची. चलो मध्ये खाली थोडं सामान घेऊन झालेलं आहे आमचं. आता इथं थोडं बघतो, खाली जरा गर्दी शूट करून देत नाही. मस्त फिरतोय बाई. मित्रांनो डिमांड मधनं आलेलो आहे घरी मगाशीच, आणि जरा रिलॅक्स करून. तर आज आपण जेवणाला बनवणार आहे एक तडकता फडकता आमचा रेसिपी ब्लॉग आहे आजचा मस्तपैकी. तर आज बनणार आहे ब्रेड पनीर चीज सँडविच टोस्ट. तर आता ऋतू आणि मी बनवणार आहे, तर तुम्ही पण बघा. पूर्ण रेसिपी दाखवतो मी ब्लॉगमध्ये, तुम्हाला पण समजेल. आजचा ब्लॉग आपण रेसिपी ब्लॉग, डेली ब्लॉगमध्ये. चला काय आहे, ब्रेड पनीर चीज सँडविच, टोस्ट सँडविच. तर चला आता पनीर तर कट करतो, भेटत राहू. आता काय काय लावतो, काय ते कसं काय ते बघा तुम्ही, मजा करा. इकडे घेतलेले मलाई पनीर आणि ती बर्नी पण काढ. चिल्ली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि मेयोनीज आहे. मेयोनीज आलेले आहेत आणि टॅमॅटो केचप आहे अजून आपल्याकडे, आपण नवीन आणलं आहे. अजून काय काय आहे ते दाखवू. बघा याचे पीस कट करून घेऊया आधी. ते कट करायचे मस्त, बस ना. हां बस एवढे बस. आम्ही पण फर्स्ट टाइम बनवतो. अजून बघूया काय काय येईल त्याच्यामध्ये, दाखवत राहू. आधी आता हे सगळे पीस असे कट करून घेऊया. अजून ॲड होणार आहे शेजवान सॉस, आम्ही आणलेला आता डीमार्टमधून. आणि केचप तो आहेच. टॅमॅटो सॉस म्हणून हाच चालेल, काही इश्यू नाही. आणि अजून बाकी तर हां आपले ब्रेड पण आहेत. आम्ही ब्राऊन ब्रेड घेतले, तुम्हाला जे पाहिजे ते ब्रेड घेऊ शकता, काही इश्यू नाही. आणि आता ह्याच्यात एकदम मॅग्नेट करून घ्या पनीर मस्तपैकी. तर आता काय काय टाकणार आहे बघूया आपण. ह्याच्यात आलेलं आहे मेयोनीज आले, मेयोनीज डायरेक्ट टाक ना, डायरेक्ट. हां किती चम्मच घेते ते समजा ना. हां किती चम्मच. पनीर किती घेतलं आहे आपण ते अंदाजानुसार घेतलं आहे. आम्ही अंदाजानुसार घेतलेलं आहे. पंखा लावती ते बघू. पंखा लावता, पंखा बंद आहे बघ. आता हे आणि हे सगळं मिक्स करू आणि परत भेटू. आणि थोडी हेल्प केली पाहिजे ना. हेल्प नाही केली तर म्हणून मी बनवलं आहे. हे आलेलं आहे मेयोनीज, व्हेज मेयोनीज आलेलं आहे मस्तपैकी. टॅमॅटो केचप पडेल बाई, सगळे याला. ते दुसरं आणायचं होतं ना, असं ते याच्यामधलं. नाही तिथे ह्याचेच होते केचप, म्हणून तुला फोन केला मी. हे नाही पुरत जास्त. बस आता काय घ्यायचं ते टाकलंस नाही, सॉस टाकू अजून. टाक आधी हे का टाक बघू. हे पण आहे ना. हो वा
मिश्रण मिक्स झालंय एक आतमध्ये. जीव झाला एक जीव. बस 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 आता मिक्स करून घे. बस हवा पनीर तुटेल, मलाही पनीर होऊन जाईल. सगळं आता मिक्स करू, एकजीव करून घेऊया. एकजीव करूया आणि परत भेटूया. ओके मित्रांनो, एवढं झाल्यानंतर इकडे पनीरला लागले आणि इकडे मिश्रण बनवून ठेवले. आता आपण एक एक ब्रेडला बनवूया आणि लगेच मग गरम गरम खायला मोकळं. जास्त जेवणच ते काय चिली फ्लेक्स, बाय चिली फ्लेक्स त्या हातानेच टाकायला पाहिजे ना, त्या चमच्याने, त्याच्याने तर जास्त पडणार. असं मारते कसं पण मार. असं टाकता ए हा थोडंसं मार ना, हा असंच मार म्हणजे टेन्शनच नाही. हा अशा जर असं ते चिली फ्लेक्स तरी बाहेर आला पाहिजे तेवढी जागा कर. हा आवाज जास्त पडत. हा बस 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 बस. इकडे रेडी आहे मिश्रण. मला वाटतं मिश्रण अजून लागेल आपल्याला. इकडे पनीर पण रेडी आहे, ब्रेड पण रेडी आहे. आता एक एक आपण रेडी करू आणि नंतर डायरेक्ट हा काय काय टाकतो ते 1-2 ब्रेडला दाखवतो. नंतर डायरेक्ट आपण शेकवताना भेटू. हे बघा ऋतूनी कसा आकार बनवून घेतला, म्हणजे असं फक्त डॅस्टिक सक्सेस करायला. चला ब्रेड आले बाय. ब्रेड इकडे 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 एक राहील. हा चला बनवा. आणि आता आपण हे ब्रेडला लावून घेऊया मस्त. काय ते मेयोनीज, टॅमॅटो सॉस म्हणजे केचप आणि शेजवान सॉस. म्हणजे ते कंजूसी टोप खाली अजिबात ठेवून ते करायची ब्रेड हातात घेतलं तरी चालेल. हा, अच्छा असं आहे काय. सॉरी, कंजूसी करायची नाही बिलकुल. हा. या ह्याचं पण दुकान टाक. आता हे हा ह्याचं पण दुकान टाकू. काल पुऱ्यांचं झालंय, आज याचं दुकान. हे मिश्रण आपल्याला अजून लागेल. आधी जेवढं होते तेवढं बघू, जास्त नको यायला म्हणून कमीच बनवलंय ना, कारण त्याला पण आहे ना लावू लागलेलं. पटापटा करा. हो यस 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 यस. तसं काय डेली बनवतो ना मी. हे बघू आपण सक्सेस झालं ना. आपण मानव, हे मानव मानव भाई बिझी झाला. अरे बोलते 800 सक्सेस झालं ना, सक्सेस झालं ना तर मी म्हणतोय दुकान टाकू. काय बोलतो? आपल्याकडे जागा आहे तुला माहितीये. काउंटरला राहशील की कुठे राहशील तू? बोलल्यावर. काउंटरला नाही, गल्ल्यावर आहे का बाई. मग बनवणार कोण, शेकवणार कोण याला? तुम्ही एवढा आपण आता लावून घेतला. आता ह्याच्यावर आपण काय काय टाकणार ते बघूया. काय टाकूया पहिलं? पनीर ना. पनीर 5 पीस ठेवा त्याचे. हे 2 याला मध्ये झाले. हा एक इथे व्यवस्थित ठेवा, त्यावेळेला मग ते बसलं पाहिजे ना. ते तिकडचं पनीर बघा ते क्रॉ हे झालं. थांबा थांबा. हा सगळे बसणार, टेन्शन नको घेऊ. म्हणजे कडेला एकदम ठेवू नका. बस बस. आपण सगळे सेम असंच करूया. याला मध्येच घेऊ ना. नंतर दाखवूया. थांब ना, हे काय काय टाकायचं ते बघू द्या ना. आणि टेन्शन नाही ना. हे नॉमिनी वाला ठेव. नंतर मला ठेव बाई. सॉरी. याला पण पनीर लावू. आता पनीर घेऊ याच्यावर ठेवून. 5 पीस हा बाई, जास्त पीस भेटणार नाही आमच्याकडे बाबा. मोजून 5 पीस. सक्सेस झाला तर लगेच स्टार्टअप. काय बोलतेस मग तुम्हाला? आम्ही बसून आता हे पनीर आलेलं आहे. पनीर आले आता. चीज किसून टाकायचं आपल्याला. चीज किसून टाकायचंय. थांबा जरा, चीजची क्यूब्स नाही निघत. ह्याच्यावर आलेले आपलं मस्तपैकी चीज. चीज. कुठल्या कंपनीचं चीज आहे तुमचं? माहिती नाही. ब्रिटानिया भाई, ब्रिटानिया ब्रँडेड आहे. ब्रँडेड आहे. आम्ही सगळ्या कंपनीची यूज करून बघतो. पनीर मी डायरेक्ट चीज हा भाई.
बघू आपण फर्स्ट टाइम बनवतो म्हणून काही टेन्शन नाही. भरभरून टाका. एक एक क्यूब जातो वाटतं एकेकाला. डॉक्युमेंट्स वरचे नाव आहे तेच दे. मम्मीने बघ. स्वप्ना भैया हा ठीक आहे. किसने कोणी एवढ्या वाय किसने चीज आलेलं आहे. आता टाकूया ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स. बघा भाई, हा पडतंय एवढं नाही पण पडतंय. ऑर्गॅनो आलेलं आहे. मस्तपैकी काही भाऊजी ब्लॉग बघणार आहेत. आई नाही पण भाऊजी तर डेली ब्लॉग बघतात भाई. कमेंट असते त्यांची. बस ना. ते टाका आता. हा चिल्ली फ्लेक्स भाई, तिखट पाहिजे मम्मीला. पडतंय ना. पडतंय थोडं वरतोय. बघू आता. ऑर्गॅनो आले, चिली फ्लेक्स पण आले. बस ना. तिखट होईल तर वरून आपण खाताना परत टाकू शकतो ना, काय प्रॉब्लेम नाही. तर चला आता नंतर भेटू डायरेक्ट तव्यावर. आपलं हे रेडी झाले आणि खाली मस्त तवा पण तापला आणि बटर लावून घेतलंय. तर आता मला वाटते 3-3च राहतील. तर आता मस्तपैकी स्लो गॅसवर असे 3-3 आता पीस ठेवू आपण, कारण की तव्यामध्ये 3च राहणार. घे इकडेच थोडं, चिपकून नको घेऊ. हा इथे एक राहील आडवा. 4 ठेवते ना. बघ राहील काय, बाहेर येईल मला वाटतंय. झाकण मारायचंय. आणि मस्तपैकी हे आता फ्राय करून घे. काय घ्यायचं आपल्याला, काय म्हणतो त्याला, काय माहिती. आमच्याकडे ओव्हन नाही म्हणून आम्ही तव्यावर फ्राय करतो. ओव्हन, ह्याला ऍक्च्युली ओव्हन वगैरे अशा गोष्टी पाहिजेत, तर त्या नाही आहेत. आपण तव्यावर बटर लावले खाली आणि काय ते तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचंय. तर आता ह्याच्यावर मारायचं झाकण. झाकण मारू. बटर टाकले अजून बाजूने एकदम. बघू आता कसे होतात. फर्स्ट टाइम बनवते आम्ही. स्पेस ठेवलं. हा सुट्टे जरा स्पेस, त्याच्यामध्ये जागा ठेवा. मोठी प्लेट घेईन चांगली. त्याच्यावर मारूया आपण झाकण. त्याच्यावर नाही राहिलं, इकडे बाहेर इकडे. ठीक आहे चल. हा झाकण मारले. आता थोड्या वेळा बघू आणि अजून थोडे आपण बनवून घेऊ आणि मग जेवायला बसताना भेटू. जर शेकल्यावर दाखवतो मी, शेकलो नक्की कसे दिसेल आपल्याला चीज वगैरे. आणि थोड्या वेळ ठेवायचं, किती 5-10 मिनिटं. ठीक आहे, तर बघू आपण असं शिकतंय मस्तपैकी. आता हे थोडे राहिले ते बनवून घेतो आणि नंतर भेटतो. तर मित्रांनो, पहिला पाठ आपला शिजलेला आहे. बघू आपण ह्या दोघांना देऊया, मानवला आणि रितेशला देऊया. कसं झालंय तू सांगेल. कसं पहिला मानवला देऊया. मानव भाई खाऊन बघ कसं झालंय. बघ कसं झालंय तो, टेस्ट कर. अरे दिसतोयस तू. अरे माहिती आहे लाईट नाही. बघ शिजलाय. खाली इकडे बस. बघूनच पाणी आणायला लागलंय. बघ बाई शिजलाय का. बघ कशी बघते. तुझ्या एक्सपेरिमेंट होत्या बाई. शेकले का बघ. पूर्ण हे खाऊन बघ तर समजेल मला. हळवा गरम आहे, गरम आहे यार. खरं सांग नक्की का. तुम्ही बघू शकता असं एकदम अशी. नक्की लागलं याला मसाला. चला बाई झालंय. झालं आणि सेकंड पार्ट येतोय आता. असेच बनवून घेऊया असे धपाधप आणि खायचे पण आपल्याला पटापट. चला खाऊन तर बघू थांबा.
तुला सांग, रिव्ह्यू घेतोय बाई, रिव्ह्यू आम्ही. ज्युसी आहे. अजून एक बाईट मध्ये काहीतरी समजा. पनीर पण खा. क्रिस्पी आहे. स्टॉल वर येत जा आमच्या. और टेस्टी घे. भावाला ट्राय केलं पाहिजे स्वतःचा बिझनेस. हम्म. एकच गोष्ट नाही, बऱ्याच गोष्टी बनवत होतो. छान आहे. दॅट्स इट. थँक्यू. कसा वाटतोय? लई भारी झालंय नाही, टेस्टी. भरपूर मजा आली खायला. अरे वा, अरे वा. कुणी बनवलंय? आम्ही. हा. तुम्ही सांगा. छान झालंय, मस्त. यम्मी यम्मी. छान झालं, खरंच छान आपला झालं, तुम्ही. छान झालं. बनलेत आपली टोस्ट, काय ब्रेड पनीर चीज टोस्ट सँडविच. हे बघा छान असे झालेले आहेत. आणि आता मी खाणार आहे, कारण मीच अजून खाल्लं नाही. इकडे मम्मी पप्पा खाऊन झाले, तेच झाले. हे बघा. फोटो येईल ना मला काढायला. आता मी खाऊन बघणार आहे. तुला घे ना इथलं. खायला घे. घे. अरे गरम घ्या. मागचे बनव. चार चार दोन फुले दुसरा. घे मस्त आहे. काय तुम्ही घ्या ना, आहे अजून तिकडे. हा बस पप्पांचं झालं. आता मी तेच सांगतो, थांबा जरा. मस्त आलं भाई. यम्मी टेस्टी. मस्त मस्त ऋतू या. माझा रिव्ह्यू आता ऋतूचा रिव्ह्यू, सगळ्यांचा रिव्ह्यू घ्यायचा. जे जे खायला ते आता खातो. भूक पण लागले, पण छान झाले खरंच. आता ऋतूचा रिव्ह्यू घेऊ आपण. कसं आहे? हा शिजलाय का? शिजलाय. पनीर छान लागतंय ना. शक्यतो मलाई पनीर यूज करा. मलाई पनीर बघा कुठे आहे, बघा. तर मित्रांनो, गाईज मंडळींनो, मैत्रिणींनो, सगळ्यांनो, तर आपला रेसिपी जो ब्लॉग आहे, ब्रेड पनीर चीज टोस्ट सँडविच, चांगला झाला आहे, अप्रतिम झालेला आहे. तर तुम्ही पण ट्राय करा घरी. सोपी सिंपल रेसिपी आहे. पण शक्यतो मलाई पनीर वापरा, एकदम जबरदस्त लागतं मलाई पनीर. तर केलेला आहे ब्लॉग. टेस्ट पण मस्त झालेली, एकदम छान प्रकारे. आणि ते एवढे जास्त बनवलेले कारण की चौघं होतो आम्ही, आणि ताई आणि भाऊजींना पण दिले टेस्टला. मानव रितेश टेस्ट सगळ्यांचे रिव्ह्यू तुम्ही बघितले असेल, फक्त ताई भाऊजींचे नाही. तर कसा वाटला आजचा रेसिपी ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.